नमस्कार. मी शोभा गोडबोले जोशी. माझं पहिलं पुस्तक तुमच्या हाती आलंच असेल. पुस्तकाचं नाव आहे मुळाक्षरे गिरवताना. आज मी त्याच पुस्तकातली एक कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे घनघोर पाऊस. कसं आहे, आपण दरवर्षी म्हणतो नेहमीच येतो मग पावसाळा. यावर्षी मात्र असं झालं की आलेला पाऊस परत जायलाच तयार नाही. आधी त्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो आणि आता तो जो कोसळतोय तो थांबायलाच तयार नाही. त्यामुळे झालेले माणसांचे, पशुपक्ष्यांचे, निसर्गाचे हाल आपण बहुतेक या कवितेत बघणार आहोत. तर कवितेचं नाव तुम्हाला परत एकदा सांगते, घनघोर पाऊस. काळ्या मेघांचा अंतरपाट दूर सारून तू अचानक गरजतोस, बरसतोस वेड्या, भान हरपून असा रे कसा घनघोर कोसळतोस. ए आई मला पावसात जाऊ दे, चे गाणे गाणाऱ्या छोट्या बाळांच्या गोबऱ्या गालांना लढिवाळपणे गोंजारत मोत्यांच्या सहस्रधारा हलकेच खाली ओघळताना मातीशी नाते सांगणारा तू अचानक भान हरपून वेड्या असा का घनघोर कोसळतोस. मनात रुजलेले तुझे रूप अन पावसाचे हळवे गाणे, दारी साचलेल्या ओंजळवर पाण्यात कागदांच्या होड्यांचे मजेत डुलणे, स्वतःभोवती फिरकी घेताना आनंदाने बेहोश होणे, अशातच तू अचानक कसा रे सैरभैर होतोस आणि घनघोर कोसळतोस. छोट्या घरांच्या छोट्या दारावर नाजूक मोत्यांची शुभ्र महिरप, घरभर घोंगावणारा वारा अन सगळे कसे अस्ताव्यस्त. लाल मातीचा उन्माद अंगी मिरवत खळाखळा धावत तू पुढे पुढेच जातोस वेड्या, असा रे कसा गरजतोस, बरसतोस बेभान होऊन घनघोर कोसळतोस. माणसांचा लहरीपणा का तुझ्याही अंगी भिनला, आज नाही उद्या येतो म्हणून हळूच पसार झाला. डोळ्या काळ्या मेघांचे अन थरथरणाऱ्या हातात शेतीत अनकात अचानक वेड्यागत गरजतोस, बरसतोस बेभान होऊन घनघोर कोसळतोस. अंधाराची काळी व्यथा दुथडी भरून रोरावते, ओल्या दुष्काळाची चाहूल डोळा भरून वाहते. हे सगळे तू बघतोस, अनुभवतोस, तरीही वेड्या भान हरपून असा कसा गरजतोस, बरसतोस आणि घनघोर कोसळतोस.